नमस्कार, मी सुनीता. सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. इंग्रजी नवीन वर्षाचा पहिलाच सण म्हणजे मकर संक्रांत, जी आपण एकमेकांना तिळगुळाचे लाडू देऊन साजरी करत असतो. तिळगुळाचे लाडू कसे करायचे याचा व्हिडिओ मी याआधी शेअर केलेला आहे. आज आपण तिळगुळाची चिक्की कशी बनवायची ते बघूया. यासाठी मी काय काय तयारी केली आहे ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. चिक्की बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी तीळ घेतलेली आहे आणि 1 वाटी जो आपला पिवळा गूळ असतो तो घेतलेला आहे. गावरान तूप घेतलेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण तीळ जी आहे ती भाजून घेऊया. थोडीशी भाजून घ्यायची आहे 1-2 मिनिटभर. एक 2 मिनिट आपण तीळ जे आहे रोस्ट करून घेतलेले आहे. जास्ती पण भाजायची नाही. आता आपण तीळ काढून घेऊया. आता कढईमध्ये आपल्याला 1-2 चमचे तूप घालून घ्यायचे. गूळ घालायचा आहे आणि 1-2 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. मस्त असा गूळ जो आहे शिजवून घ्यायचा आहे. त्याचा पाक आपल्याला छान बनवून घ्यायचा आहे. आता पाक तयार होतोय तोपर्यंत आपण ह्या प्लॅटफॉर्मला थोडंसं तूप जे आहे ते ग्रीस करून घेणार आहोत. थोडासा मोठा म्हणजे मी चॉपिंग बोर्ड जो आहे तो वापरते, जेणेकरून छान पातळ अशा वड्या आपल्याला कापता येतात. आता 1-2 मिनिटं झालेले आहे. आपण पाक चेक करून बघूया. तर त्यासाठी आपण पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये असे 2-3 थेंब घालायचे आहे आणि तो जो गूळ आहे तो आपण असा बोटाच्या सहाय्याने गोळा करून बघायचा आहे. तर छान असा जमा झालेला आहे. ओके, अशी गोळी झालेली आहे. याचा अर्थ आपला पाक हा रेडी झालेला आहे. आता आपण यामध्ये तीळ घालून घेऊया. आता हे मिश्रण जे आहे पूर्ण एकजीव झालेलं आहे गूळ आणि तीळ. आता ते आपण त्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे आपल्या चॉपिंग बोर्डवर आपण काढून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने आपण तो पसरवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण या चमच्याच्या सहाय्याने छान पसरून घेतलेलं आहे. आता आपण गरम गरमच ते चाकूने कापून घेणार आहोत. आता छान चाकूच्या सहाय्याने त्याच्या वड्या ज्या आहे कापून घ्यायच्या आहे गरम असतानाच. आता अशा पद्धतीने आपण थोडंसं थंड होऊन द्यायचे आहे आणि त्यानंतर आपण वड्या काढून घेऊया. आता छान थंड झालेला आहे. आपण त्याच्या चिक्क्या ज्या आहेत त्या काढूया अशा पद्धतीने.
मस्त अशा चिक्की जी आहे तिळीची तयार झालेली आहे. आता आपण त्या सर्व काढून घेऊया. अगदी इझी निघतायत त्या. मस्त अशी तिळाची चिक्की जी आहे आपली तयार आहे. छान झालेली आहे. याच पद्धतीने मी इथे पतंगाचा आकार देऊन छान असं डेकोरेशनसाठी सुद्धा तयार केलेलं आहे. आणि सर्व संक्रांतीची तयारी जी आहे ती तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने चिक्की तुम्ही नक्की घरी करून बघा. कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकनचं बटनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे येणारे माझे नवनवीन व्हिडिओज त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेस भेटून जाईल. चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.